तुम्ही म्हणताय ना बाई, बाईचं काम करणार, बाईची जागा मी मांडणार, लक्षात घ्या. मग तुम्हाला बाईच बघायची असेल तर लेडीज जेल बघा, ती सामान दाखवी, मी दाखवणार. हो बोललेत, लक्षात घ्या. हो बोललेत ना. आणि या ठिकाणी खरंच मला बोल बोलले, ह्या ठिकाणी पाहुणे पाहुणे, मी पाहुणा वाटतो, तुम्हाला सगळ्यांना पाहुणा वाटतो. ज्या बुवाची ह्या तालुक्यामध्ये लायकी नाही आणि मला पाहुणा बोलतो, ज्या बुवाची ह्या तालुक्यामध्ये लायकी नाही आणि मला पाहुणा बोलतो, बुवा तुम्ही नावारूपात आलात, ही किन्नरची शाखा आहे म्हणून आलात बुवा. आता किन्नरच्या शाखेवरती तुम्ही मोठे होताय बुवा, बाकी तुमच्याकडे हाय काय? एकच गोष्ट मला बोलायची आहे बुवा, सातपाटा काढणार 100%. तुला पोरं पसंत आहेत काय? तुम्हाला पसंत आहे? सगळ्यांना बुवाची पोरं पसंत आहेत? मग त्या पोरांमध्ये 2 पोरी पण आहेत. मग पहिला सामान दाखवा. बाईचा कशाला बघताव, मोरेवारचा कशाला बघताव? आता हा तुरेवाला ना, मग 2 पोरी कशा काय नसतात? बाडगा कुठला बुवा? शाखा याची नाही, ही बाटलेली बाडगा बुवा. ह्या भाकाळ बुवा नाचवतो, कधी हा नाचवतो, कधी हुंडे बुवा नाचवतो. बुवा तुम्ही नाच असाच करा आणि सत्यानाश करा, तुमचं नाव काय मोठं होणार नाही. बोल बच्चन, अमिताभ बच्चन मी मोठेपणा बस, बाकी काय नाही. बुवा आले आलेला मस्त हुशारी दाखवला. असा आहे मी तसा आहे. अरे शेंबड्या बुवा, संदीप बुवा समोर असताना एवढी भीती वाटली बुवाला यार. सगळ्यांना मनाचा मुद्रा केला, पण संदीप बुवाला केला काय लाज वाटते का रे? हे माझ्या मित्रा, अहो तो पहिल्यापासून घावरी असते. तू पप्प्या माझा पप्प्या, ए पप्प्या, येऊ का चुप्या, आहे माझ्या पप्प्या. तुझी साधा काढून गावामध्ये कशी बघा. बुवाला काय बोलतो त्याची जाण नाही, भान नाही. बोलतो हा दसरा आहे, बोलतो दसरा आहे का? दसरा आहे का? अहो 5 तारखेला बुवा दसरा आहे, मी तुला सोनं देईन प्रेमान. हा नवरात्री उत्सव चालू आहे ना.
मग ह्या बुवान काही जास्त पाणी पियाला आहे का घाबरलाय हो? खरंच बुवा सामना सामना असतो, लक्षात घ्या. परत पुन्हा पुन्हा बुवा म्हणतात, परत काय म्हणतात, आज मोरे बुवा आहेत, उद्या सचिन कदम आहेत. अरे आज मोरे बुवा इथं आहे, तुला तिकडे सचिन आहे दाखवली, मग परवा तुझी काशी आहे, कारण महाडला तू नेहमीच आहे. मला बोलतोय बुवाला सगळं मी सोडायला हवी, बोलले बुवा बुवाला सोडायला हवी. अरे येड्या, पहिला हात लावून बघ, करण किती मजबूत आहे बुवाचा. जर मी तुला सोडा लावलं तर इथं गळामध्ये जाईपर्यंत शिव्या कशी बुवा तू लोकांच्या. तुला असतील पुरुषाला, मला नाही असणार, कारण टिकवलंय तेवढं मी लक्षात घे. म्हणून बुवा बोलताना भान ठेवायची. बुवाने उत्तम बारी केली, प्रश्नच नाही, मी मानतो ना, बुवाने उत्तम बारी केली, तो विषय नाही, पण बोलताना जीभ घसरली बुवांची. नाही नाही, मला बोलतात गवळणीमध्ये बुवानी जर घाण केली असती, बघा सगळ्यांनी ऐका, ह्याची सवय काय, नीती काय बघा, यांची नीती. मला म्हणतात बुवानी जर गवळणीमध्ये घाण केली असती तर बुवाच्या कानातनं रक्त काढलं असतं. बोलले की नाही? बोलले ना? मग बुवा रूम मध्ये बसून रक्त काढायचा होता का रंगमंचावरती उभा राहून रक्त काढायचा होता? जर मला मारायची असेल कानाखाली तर हे मी वाट बघतो तुझ्या गावात. मला म्हणतो काही ताकद तुझी, चल मी दापोलीमध्ये आलोय, कानात खाना रक्त काढतोयस ना माझ्या, ये बुवा वाट बघतो 2 मिनिटं तुझी. चुप, आणि ते घाबरतो काही इथं आलंय म्हणून बघतो. अरे शाब्दिक आहे ना, शाब्दिक खेळी कशी करावी बुवा, तुला मार्मिक बोललो, गवळीतून गणातून सुद्धा बोललो आणि पदातून बोललो, पण बुवा तुमची अक्कल गुडघ्यात आहे बुवा, डोक्यात नाही. आणि खास करून गुरुमाऊली आनंद मांडवकर, त्यांना माझी एक विनंती आहे की ज्या पोरांना आपल्या पोरांची शिकवत आहे, म्हणजे ह्या दोघांना पप्प्यानी बबलूला मुळात त्यांना फक्त एवढंच सांगा, लोककलेवरती प्रेम करून लोककला टिकवण्याचा प्रयत्न करा, तुम्ही उणीधुनी करू नका आणि कलाकारांना मारू नका, लक्षात घ्या. हे कारण काय मांडवकर बोलचं नाव खराब होते हो, इथं उभं राहून मांडवकर बोलकडे बघून मला आता बोलायला लागतं, मी खाली मान घालून बोलतोय. गुरुमाऊली समोर आहे त्यांची, आणि बुवा तुम्ही हे शिकताय त्यांच्याकडनं, लोकांना काय विकताय, सालपाटा माझी काढणार असते तू. चला फिरवा बघतो. शेवटचा पद गायला, बरोबर की नाही? कथा सांगतो मी ह्या बाजोळीच्या मोर्याची,
आता तुम्ही मराठीला सोड सोड ह्याला झोप लागणार ना रात्रभर लक्षात घ्या उद्या बारीक आला पण मुली नव्हता टेन्शन मध्ये बुवा मी आज हाय तो हाय उद्या सचिन केंद्र हाय बुवा परवा मी पण आहे हा नाक करू नका आमचा कथा सांगतो मी बाळ झोळीच्या मोऱ्याची काय हा विषय काय विषय बुवा एक मोरी फितूर झाला म्हणून मला पण टाकला का काय म्हणतोय बरोबर ना मोरे आपलं घराणं आहे एकाला बोला सगळ्यांना लागतो बुवा जोशी जोशी म्हणून बोलू का सगळ्यांना याचा विषय जोशी म्हणून काढू तर समाज दुखला नाही पाहिजे लक्षात घ्या एवढं आम्ही करत नाही बुवा तुमच्या नावानेच बोलतो का शिकवण घ्या तुमची गुरुकडे नाही म्हणून काय म्हणतोय बघा कथा सांगतोय वाजवळीच्या मोर्याची बोलले ना बुवा बोलले ना सारे मोरे फितूर होते पण हा चुकीचा संदेश जनसागरात पसरवू नको आणि काही मोरे होते माझ्यासारखे शिवभक्त हा इतिहास जनसागरात पसरवू नको एक मोरे फितूर झाला म्हणून तो एक चंद्रराव मोरे नाव घेतोय आता तो एक चंद्रराव मोरे फितूर झाला म्हणून हा संदेश जनसागरात तोडू नको अरे खरा मोरे हा शाही संदीप आहे निष्ठावंत शिवभक्त अरे त्याला पण तुम्हाला जो आग्रह असेल तुमच्या बापाला सांगा आता काय बोलतोय इतिहास ठाऊक नसेल तर उगाच काही बोलू नका पण एक मोरे फितूर झाला म्हणून चुकीचा संदेश जनसागरात फिरवू नका मोऱ्यांचा विषय नाही काय मोऱ्यांचा आता मोऱ्यांचा विषय काढला ना आता ह्याचा काढू का नक्की काढू का सामान्य विषय बघा आता हे दोघ जण भाव एक पप्पी आणि एक बबलू ज्याला बर्थडे पण एक दिवशी बाहेर आलेत पण एक दिवशी बाहेरचं काम करताना पण एक दिवशी करतात कुठल्याही घरच्या कुटुंबाचं काम असू द्या बुवा मला ठेवतोय तुम्ही आज येणा मी सती बुवा नालाय काय नामवंत नाईक यशवंत कलाकार म्हणतात बुवा मला बघा विषय कसा आहे शास्त्र सोडून बोलणार अजिबात नाही अरे गातो रामायणाचं तुळ खरंच माझा विशाल दास अचानक निघून मुंबईला गेला कारण उद्या सुट्टी नाही त्याची 9 वाजता आणि बंधू प्रेमासारखे मला साथ देणारे आमचे दोघे नयन दादा आणि नागेश दादा आहेत त्यांना सुद्धा शाहीर म्हणतात तुला कसं गातो रामायणाचे तुळ गातो रामायणाचे तुळ रघुवंशाचे हे कुळ पण ह्या घोड्यानं काढली कळ कशी या घोड्यानं काढली कळ मग झाली याची धावपळ कशामुळं आज सामना संदीप बुवांचा आहे जोशी बुवांचा आहे सावडी माझ्या राजाची आहे आपल्या दादांची पण आहे 5 वाजल्यापासून तयारी करताय संदीप बुवांना झोपवायला तुम्हाला आम्ही झोपवतो बुवा बाईची बाजू मांडतोय तुम्हाला आम्ही झोपवतो पुरुषाला बरोबर की नाही अरे आईन बाळाला झोपवलाय हाता झोपवतोय मला बरोबर ना विषय मग झाली याची धावपळ त्या घोड्यानं काढली कळ मग झाली याची धावपळ बघा दोघं हे भाऊ जुळ बघा वाढदिवस दिवशी बघा दोघं हे भाऊ जुळ पण त्यात एक येड निखोळ
हा असा करतोय ह्याला पटत नाही, तो असा करतोय त्याला पटत नाही. कशाला का तुझं सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. गातो रामायणाचे गुण, गातो रामायणाचे गुण, रघुवंशाची हे गुण. गातो रामायणाचे गुण, रघुवंशाची हे गुण. त्या घोड्याची काढली फळ, हो मग झाली याची फळ. बघा भाऊ मी दोघं जुळ, झालं गेलं फुळ. बघा भाऊ मी दोघं जुळ, झालं गेलं फुळ. भाऊ जुळ, झालं गेलं फुळ. भाऊ जुळ, झालं गेलं फुळ. गातो रामायणाचे गुण, रघुवंशाची हे गुण. गातो रामायणाचे गुण, रघुवंशाची हे गुण. त्या घोड्याची काढली फळ, हो मग झाली याची फळ. हे लोके भाऊ जुळ, झालं गेलं फुळ. हे लोके भाऊ जुळ, झालं गेलं फुळ. अश्वमेध हा यत्न करून रामाने सोडला घोडा, रामाने सोडला घोडा, रामाने सोडला घोडा. त्या घोड्याला पकडा या बुवा तुझ्या विचार करा थोडा. मग होईल अशी खवखळ, मग होईल अशी खवखळ. आड येईल अशी फुळ, माझा भाऊ दोघं जुळ, झालं गेलं फुळ. हे लोकांनी भाऊ जुळ, झालं गेलं फुळ. हे लोकांनी भाऊ जुळ, झालं गेलं फुळ. गातो रामायणाचे गुण, गातो रामायणाचे गुण, रघुवंशाचे हे गुण. गातो रामायणाचे गुण, रघुवंशाचे हे गुण. त्या घोड्याची काढली फळ, हो मग झाली याची फळ. नाचायचं आहे अजून तुम्हाला ना. विषय असा आहे, बुवानी मला प्रश्नाचं उत्तर दिलं. म्हणतात बुवा तुम्हाला मान्य असेल तर बघा, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर बुवा तुमचे गुरुवारी आहे. खरंच तुम्हाला माझी विनंती आहे, जर खरं उत्तर जर मला मिळालं, बुवानी उत्तर दिले भीमकवीर बरोबर केलाय. अरे मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षय कुमार, देवांतक, नारांतक आणि त्रिशी राजी नावून सोडून सांगायचं होतं भाऊ. तुम्हाला उत्तर असं मिळेल, हा माझा राजा, ह्याची मी राणी. अरे मेल्या बुवा, बायकोला सांभाळता येत नाही तर एवढा खर्च करतोय. प्रिंटिंग बघा, मोठेपणा बघा, बुवाचा पगार किती नवऱ्याचा माझा, काय करतोय काय. अरे नवऱ्या माझा खर्च करू नको रे बाहेर असं सगळ्या देऊन. हा माझा पण विचार कर बायकोचा. आता राजाला 10,000 रुपये दिलेस तू, हा आता परत हा साऊंडिंग आहे. तुमची रेशन कंटिन्यू 10 दिवस आहे. तुमची पोरं आहेत 3 हप्त्यानी भाड्याची. हा अरे आमचा पण विचार करा, बायको मी आहे जेवण देणार नाही, त्याला जेवण देणार नाही नवऱ्याला माझ्या. म्हणून बुवा, हा बुवानी बुवाची गवळण होती, प्रेमाची गवळण उत्तम गायली नाही का. अग प्रेमाने तू जवळ येते, माझा वाजवता पावा, असं काहीतरी बोलले. राधे मी तुझा, राधे मी तुझा प्रेम दिवाना. बरोबर ना. म्हणून उत्तर काय देतो बघा, ऐका आता बघा. मी आनियाची राजा आहे, आनियाची राजा. मला एकच नवरा आहे, एकच आहे. पण ह्याला बायका किती आहेत? 3 बायका आहेत. आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून. कशाला? येड्या, हे गावातले येड्या,
कुठं आहे तू? शांत होतो. तुला माहिती आहे म्हणजे बार कशी येते, तरी पण कमी बोललो. पहिल्या वारी आयोजकांचं सांगणं आहे म्हणून. तू मला झोपवू नको, तुला मी झोपवणार. लक्षात ऐका. खरं प्रेम मी केलं कोणावर, आणि तू पण खरं प्रेम तू केलं कोणावर, सांगशील का मला का होतो असा तू दिवाना, का होतो असा तू दिवाना, अजून कोण एक धूल देव काय देव. हा ऐका देणार बघा, ऐका बघा. आता बघा मला काय दोघांनाच बोलायचंय. हा निर्भीक पाना तो फुकाना. ओके बघा. तो गंध माझा एक राक्षस होता. ऐका ऐका ऐकून नाही दादा. दादा पंकज दादा तुम्हाला म्हणाचा मुद्रा. हा पंकज हे हो पंकज हे. हा बादशाह हुकमी काय तो. हा सगळ्यांकडनं शिकतो मी आता विकतो मार्केटला. हा तो गंध म्हणतो राक्षस. त्याला दोन पुत्र झाले. एक रत्न नावाचा कोण हा बबलू. उल्लेख आहे ग्रंथामध्ये उल्लेख आहे. आणि हरिकेश नावाचा हा पापिया. त्याला पप्पू बोलायचे पप्पू. बापाचं दोन मुलांचं भांडण झालं. बाप गेला ही दोन मुलं साईडला गेली. आताही त्यांच्या नावाचा गवगाव वाराणसी मध्ये. त्यांची पूजा करतात पोरांची, बापाच्या पोरांची. लक्षात म्हणून काय म्हणते बघा. दंड म्हणजे माझ्या कोणत्या बापाला ताकदीवर सांगतो. ताकदीवर नाही मी. मुलगा सांगतो बापाला बघा आता मी बोलेन तुम्हाला जे बोलेन पुढचं शब्द तुम्हाला बोलायचं. लक्षात घ्या. जे काय मी बोलेन पुढचं शब्द तुम्हाला बोलायचं. ह्यात थोडी मजा असते. आम्ही चावळ बोलत नाही. बोलणारी बोलतात बुवा. हा त्या वनवशी मध्ये यांनी माहिती काढलंय बुवानी. माहिती आहे सोशल मीडियावरती लय धिंगाणा झालं बुवा. गणेश जाती जाती येतो कटिंग कशी आता तुला. अरे डोक्याला ताप सांगे हा बाप. ऐकू द्या मुलांना पण ऐकू द्या लोकांना पण ऐकू द्या. बोला संदीप बुवा आमच्या गावामध्ये येऊन चावड बोलून गेला. हा शिकवण बुवा ऐका. शाब्दिक खिळी कशी असते बघा शायराची. डोक्याला ताप सांगे हा बाप. माझा बबलू बोल बंद. अरे माझा बबलू बोल बंद. मग वाराणसी मध्ये उभा आहे बाप्या हातात धरून. अरे दंड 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 बोलतोय. अरे डोक्याला ताप सांगे हा बाप. डोक्याला ताप
तर बुवाला काय 2-3च कार्यक्रम आहेत, मला 5 तारखेपर्यंत आहे. जागवायचं माझं काम आहे, लक्षात घ्या, ते जागवे. परंतु आयोजकांना माझी विनंती होती की मला तुम्ही 1 तास दिला, 5-10 मिनिटं आतमध्ये गेली असतील माझी. परंतु बुवाला 12:15 वाजता ही जागा दिली आणि बुवाने 2:15 वाजता आम्हाला जागा दिली. म्हणजे बुवा असा विषय होत नाही आपला तो बाब्या आणि दुसरा जो कार्टिया असा नाही. म्हणून काय म्हणतोय, अरे बाई बाई म्हणतोस ना, बाई बाई म्हणतोस ना. एक गट उद्धर आहे आला अल्पेश घोष, काय बात दादा आहे का विठू माऊली नाच मंडळ गोलपात्रे, आणि क्या बात आहे वहां से आप इधर आए. माझ्या लगेच आली आहे गोळा खतलं वाजून 200 रुपये. अल्पेश आता घोड माझे खास सुरेंद्र माझे बंधू, त्यांना ह्या गाण्याची आवड आहे म्हणून फरमाईश आले. काय म्हणते बघा, अरे उद्धराया लोकांच्या करतो कॉप्या आणि हा बुवा कॉप्या. बुवा काय गाणी कुणाची कुठून आणले भाड्या मायशी गाता. हे लोकांना द्यायचं काम हे शायराचं असं लक्षात घ्या. हृदयामध्ये नाव करा हो बुवा, हृदय चोरू नका कोणाचं. म्हणून काय म्हणतोय शेवटचं गीत, बाई म्हणतो ना बाई.
अनमोल देह आपला हा माती मोल जाणारा मर्द अनमोल देह आपला माती मोल जाणारा अरे नको गर्व करू मर्द जातीचा बुवा अरे तुला पाहिजे तेही ते देणार कोणाची सरशी होईल आज इथे झाजन सागर पाणार आहे अरे कितीही तंगड्या आपटल्यास तुरे वाल्या मर्दा पण शेवटी तू या बाईच्या पायाशी येणार का म्हणतो बुवा मी एकटा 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 करतो मी अशी बाई आहे ना 36 नखरे वाली आहे आज ह्या बाईचा नखरा फक्त 7% होता किती 7 जेव्हा 32 रूप माझे दाखवीन तेव्हा बुवा तू घरात बसशील तुझ्या संबाई चपल्या म्हणून बुवा तुमच्या रूम मध्ये बरेच जण होती असं करा तसं करा हे करा वो एकटा होतो तिथं आणि मला गरज भासत नाही वो हाडाचा कवी आहे लक्षात घ्या कुठं गेला शंकर माझा मसनाम मार्मिकता ओ बुवा दोषी बुवा मार्मिकता गाण्यातला घोडवा हा कसा असतो ऐका बाई हून बोलतोय बाई म्हणतोय 36% वाली आहे मी आणि एका बोटावर फिरवीन तुला बोटावर फिरवीन तुला तुझं काही चालणार नाही अरे बाई विना पुरुषाचा किंमत काय असं का म्हणतोय बघा का म्हणतोय हे मर्द ह्यांचे कपडे आपण धुणार ह्यांना डबा आपण करून देणार आणि सगळं ही बाई करते बुवा तुमचं काम काय 12 वाजता उठायचं आणि 1 वाजता कामाला जायचं आणि बाहेर वास काढायचं हे तुमचं काम आहे अरे बाईवर ना बाई किती कष्ट करते जर ही आधी माय नसती तर पुरुषाला किंमत काय पुरुष शून्य होता लक्षात घ्या शेवटी बुवा हाच विचार करा पुरुष टेपा फिरू नका तुम्ही पण एका बाईच्या उद्यातून आलात आणि योनीतून सुद्धा आलात याचा विचार करा बाईने जन्म दिलाय तुम्हाला मोठेपणा टेपा फिरू नका आधी माय तो जागरण चाललंय ते लक्षात घ्या अरे बोटावर फिरवीन तुला तुझं काही चालणार नाही बोटावर फिरवीन तुला तुझं काही चालणार नाही शेवटी तू धरशील या बाईचे पाय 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 बोटावर फिरवीन तुला तुझं काही चालणार नाही बोटावर फिरवीन तुला तुझं काही चालणार नाही काही विना तुझ्याला किंमत काय शेवटी तू धरशील या बाईचे पाय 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 आधी
अरे शेवटी तू धरशील या बाईचे पाय.